चला तर आता 7 वाजल्यात आणि आता आपण दिंडीच्या रेसिलीक जाऊया। दिंडी उद्या वांगणीत, तेव्हा आपण आता दिंडीच्या रिसेल घेऊया, तेव्हा रिसेल चला रेसिलीक जाऊया। मंगेश घाडी यांच्या घरी आता जायचं आहे। आकाश घाडी यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मंगेश घाडी यांच्या घरी जायचं आहे। चला बर्थडे जाऊया ना, बर्थडे बर्थडे जाऊया। आकाशचा बर्थडे आहे, आकाश दादाचा। चल तुमच्याकडे कधी आ? तुझ्या मम्मीचा ना, मग केक नाही आणला मग कधी येतो घरात? हा केक खावतो। चला चला तर आता आकाशच्या बर्थडे जाऊया। चला बर्थडे की लाव ना, एखादी पण कर। अरे केक तेका खाऊच। आणि बघा उसळ चालू आहे दांडियासाठी। आजचो ह्या अल्पपार दांडियासाठी उसळ। केक खाया, काढ लवकर। हे भारीच, दोन नंदन लवकर ओळा। हे केक खाणार आहेत। Happy birthday
बर्थडे टू आम्ही खाणार मग आईला पडला मी काय आता तुझ्या तोंड मी घेते तूर फालतू जोक फालतू हाय कर रे हाय हाय जमा झाली ती. आणि आज आमच्या सविता ताईचं बर्थडे आहे. हो बघा एक बर्थडे झालो आकाशचं. आकाशचं करून झालो आता सविता ताई. हस तरी मला हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर सविता. हॅपी बर्थडे टू यू. ओके केक भरवले की ओके तू भरवलं म्हणून का आला भरव. हा अरे फोटो चाल अशा रीतीने बर्थडे झालेलो. आता चला दांडिया जाऊचा चला.
देऊन आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. मी महिला मंडळातल्या आमचे ज्येष्ठ सदस्य वायमणकर मामी यांना पुढे येऊन सौ सविताला शुभाशीर्वाद द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो. आपला कुटुंबाचा भाग आहे त्यामुळे कुटुंबात उपलब्ध होणाऱ्या फुलांचा गुच्छ. तसंच प्रदीप घाडी यांना विनंती आहे की त्यांनी कुमार आकाश याला पुष्पगुच्छ देऊन, आकाश आलेला होता आता इथे, प्रदीप घाडी पुष्पगुच्छ देत आहेत आणि त्याला शुभाशीर्वाद देत आहेत. त्यांच्या काही मनोइच्छा ज्या आहेत त्या त्यांच्या सफल पूर्ण व्हाव्यात, त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं असं आपण मंडळाच्या वतीने शुभेच्छा देऊया. कार्यक्रमाची वेळ वाढली, उत्स्फूर्तपणे तो माईक सकट आलेला आहे. राज पाटील आपल्यासमोर कराओकेवर गाणं सादर करतोय. त्या टाळ्यांनी त्याचं आपण स्वागत करूया. आणि एखादं गाणं व्हायला हरकत नाही. फरमाईश आलेली आहे, कानात इयरफोन संघटनेकडनं खास फरमाईश आहे. तेरी गली में आता सनम, नगमा वफा का गाता सनम, तुझसे सुनाना चाहता सनम, फिर आज इधर आया हूँ मगर ये कहने में दीवाना, खत्म बस आज ये वहशत होगी, आज रिश्ता तेरी गलियों होगी, मेरे महबूब. आई तुझर देऊला साजतई, फुलाने डोंगरान ग, फुलाने डोंगरान, बालीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग. आई तुझर देऊला साजतई, फुलाने डोंगरान ग, फुलाने डोंगरान. ऋतूसाठी आणि ज्यांचे हात अल्पोपहार खाऊ खाण्यात नाहीयेत ते सोडून जाणार. टाळ्या वाजवा जोरदार. आणि ऋतू आणि आर्यासाठी इथे बक्षीस आलेलं आहे. चला तर आता झालेला, आता आपण घरी जाऊ. जर तुमचा कोकणी माणसाचं गरबा जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला, नवरात्रीच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. चला, बाय, गुड नाईट.